नमस्कार. मी प्रीतिया, कोकणची माणसं साधी भोळी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज नवरात्रीचा 10वा दिवस आहे, दशमी आहे आज. तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वजण कसे आहेत नक्की मला कमेंट करून नक्की सांगा. लाईव्ह पटापट सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा. हॅलो मानसी, युअर फर्स्ट लाईव्ह अँड फर्स्ट लाईक युअर डन. कशी आहेस? कशी आहेस तू बाळा? नवरात्रीच्या तुला खूप खूप शुभेच्छा. भक्ती सपोर्टनी प्लीज. मी तुम्हाला काल बोललेली ताई की प्लीज कमेंट करा मला, कशी मी शोधू तुमच्या चॅनलला. आणि मी ज्यांनी मला मेसेज केलेला त्यांना मी पूर्ण रिप्लाय दिलेला सपोर्ट करून. मानसी प्लीज. मस्त ताई, तुम्ही कशा आहात? मानसी मी पण खूप छान आहे, मस्त मजेत. तू कशी आहेस? काय करते? जेवण वगैरे झालं का? सचिन महाडिक, जय शिवराय. हाय प्रीतीताई. सचिन दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही? नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. अभिषेक, कुठून आहे तू? आय एम फ्रॉम महाराष्ट्र, कोकण, इन सिंधुदुर्ग. अनिरुद्ध महाडिक, हॅलो अनिरुद्ध दादा नमस्कार. सचिन महाडिक, जय शिवराय. लाईक डन 5. थँक्यू सचिन दादा, थँक्यू सो मच लाईक केल्याबद्दल. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्याच्या लाईव्हमध्ये पण आपली भेट होईल. नाव काय? भक्ती अनुज. नाव काय आहे? म्हणजे कमेंट करताना तुमचं नाव तिथं काय आलेलं मला सांगा, मी बघते. काय अनिरुद्ध महाडिक, काय चालले? काही नाही, काही नाही चाललंय, गप्पा चालल्यात. दादा तुम्ही कुठून बोलताय? अनिरुद्ध दादा. कलावती, हाय नमस्कार. केम छे? जय अंबे, जय अंबे माताजी. सुनीता जानकीवाड 6 नंबर लाईक, थँक्यू सुनीता ताई. परेश जाधव, हॅलो परेश दादा नमस्कार. भक्ती अनुज आहे, बघते मी आज, परत बघते. काल मी तपासले पण मला दिसलं नाही कुठे. सचिन महाडिक, जय शिवराय. देवाचे घट हलवले का? घरी सगळं हे करतात नवरात्रीचं. आम्ही घरापासून थोडंसं लांब राहतो, त्यामुळे हे सगळे उत्सव घरापासून मिस होतात आमचे. त्यामुळे मन थोडंसं नाराज होतं. घरात गावाकडे खूप मजा असते कोकणात, पण इथं तसं होत नाही. अनिरुद्ध माडिक, महाडचे का दादा तुम्ही? वाव, हिरो. व्हॉट्स युअर नेम अँड चॅनल कंटेंट? माय चॅनल नेम इज कोकणची माणसं साधी बोळी अँड चॅनल कंटेंट इज कोकण कल्चर अँड टुरिस्ट प्लेस्ड. कोकणी अँड कोकणातले पण आहेत आणि कोकणातले बाहेर पण आहेत, म्हणजे टुरिस्ट प्लेस मी त्यामध्ये दाखवते. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. आमचं इंग्लिश एवढं काही खास नाही सॉरी. परेश जाधव, हाय. अनिरुद्ध महाडिक, झालं का जेवण वगैरे? हां, जेवण बनवून झालं, जेवायचं आहे. अभिषेक, सुनीताताई नमस्कार. सुनीताताई तुम्हाला अभिषेक दादा नमस्कार करतायत. भक्तीताई, अभिषेक म्हणतात भक्तीताई बोल ना. भक्तीताई कुठे गेलात तुम्ही? मानसी ब्लॉग, हो जेवण बनवून झालंय. छान छान. रुपेश गायकवाड, प्रीतीताई नमस्कार. नमस्कार का रुपेश दादा?
निवृत्ती जाधव, हॅलो निवृत्ती दादा, कसे आहात तुम्ही? नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सचिन महाडिक, जय जय शिवराय. लय दिवस झाले मच्छी मार्केटला नाही गेलो, परवा उपवास सोडतो. हा उपवास सोडा आणि मग खावा. किशोर सुरलकर, माझं नाव इथं वरती दिसतंय बघा. माझं नाव प्रीतिया. कोकणची माणसं साधी भोळी हे माझ्या चॅनलचं नाव आहे आणि मी कोकणातले आणि तसेच कोकणाबाहेरचेही व्हिडिओ टाकते, संस्कृती दाखवते, तर तुम्ही पाहू शकता. ऋषी आवड, जय भीम ताई, जय भीम. बंटी गेमर, हॅलो बंटी. हा ते खाल्लेलं असणार. पाणी पिले जरा. शांत राहा, शांत. अभिमन्यू शिंदे, हेलो अभिमन्यू दादा. बंटी ग्रेमर, भाभी क्या मैं एक सवाल पूछ सकता हूँ? पूछने लायक हो तो पूछ सकते हो, नहीं तो नहीं. राजकुमार, हेलो राजकुमार. रुपेश गायकवाड, हेलो. हा पण एक कोकणाला एक काय एक हे शब्द पडलाय. मला नाही वाटत कोकणची माणसं साधी भोळी असतात. सर्वच लोक साधी भोळी असतात. सिच्युएशन मेक्स दॅन बॅड ओनली. हा खरं आहे हे. पण मी माझ्या चॅनलचं नाव असं ठेवलंय कारण त्याच्यावरून गाणं पण आहे, कोकणची माणसं साधी भोळी. आणि असं नसतं, जिथं थोडी माणसं जी खराब असतात तिथं चांगली पण असतात, म्हणून असं नाही आहे. म्हणजे हां, हे खरं आहे की माणसं सिच्युएशननुसार बॅड वागतात किंवा त्यांच्या नसानसातच बॅडनेस भरलेला असतो, असं नाही आहे. सुनीता गोरखपुरिया, जय माता दी, जय माता दी सुनीता दीदी. राजकुमार भाभीजी, राम राम. नमस्ते भैया, राम राम. प्रवीण खाटी, कुठे राहतात ताई? आय एम फ्रॉम महाराष्ट्र, कोकण. न्यू ब्लॉगर. न्यू ब्लॉगर क्या लिखा है उसका ही मीनिंग मुझे नहीं पता चल रहा है, सॉरी. न्यू ब्लॉगर, आपने क्या लिखा है उसका मुझे कुछ पता नहीं चल रहा है. टर्टन रस रिवर ईस्टस सीएम. सचिन जीबी, शेतकरी ब्रँड MS24 लातूरकर. नमस्कार ताई. नमस्कार सचिन दादा, छान नाव आहे तुमचं. ब्युटी ऑफ नेचर, नमस्ते नमस्ते नमस्ते. ब्युटी ऑफ नेचर, राकेश पाल ब्लॉग्स, हॅलो राकेश दादा. नवनाथ थोरात, थँक्यू आजोबा. सुनीता जानकेवाड, लातूरचं कोण आहे का? हे बघा, सुनीता दैवरचेच वाटतं दादा, लातूरचे आहेत वाटतं. इथं लातूरकर म्हणून टाकलंय. राहुल बोराडे, हॅलो राहुल. सचिन बी, शेतकरी ब्रँड MS20, मी आहे लातूरचा. हे बघा दादा सांगतायत. शिवम श्रीवास्तव,
माय गॉड, आवाज येत नव्हता माझा. इथून मी वाचत होती ना. संजय दादा, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मिस्टर डैड बॉय गेमिंग, कशी आहेस तू? छान. संजय, चलो मैडम जी लाइक कर दिया आपको, थैंक यू सो मच संजय दादा. नए हो तो चैनल पे सब्सक्राइब करना और डबल टैप करके अभी लाईक करना. नवनाथ थोरात, हसला की तुम्ही. आजी म्हणाला की दिल खुश हुआ, थँक्यू. जेवण स्पेशल काय? छोले, छोले आणि भात. गोविंद सदानंदे, हॅलो गोविंद दादा. मिस्टर बॅड बॉय गेमिंग. गणेश, सचिनजी, आवाज येत नाही. हो दादा, तुमच्यामुळेच मला कळलं आवाज नाही तर बंद झालेला. रोशनी कसे, आवाज येत नाही तुझा. हो रोशनी. झालं का जेवण ताई वगैरे? हो झालं, जेवायचे आहे. तसे तब्येत वगैरे, तब्येत थोडीशी डाऊन होती कालपासून, पण बघू. त्यानंतर पाऊस वगैरे आहे कोकणात, पाऊस. संदीप भुजबळ, कुठून बोलता आपण? आम्ही कोकणातून बोलतोय. गोविंद सदानंदे, गोविंद सदानंदे. आवाज नाही, आता आवाज येतोय बघा, आता आवाज येतोय. हा आवाज गेलेला. सचिन महाडिक, जे कोकणात आलेला पाहुणा एक घरातला पाहुणा नसतो, त्याला 10 घरी चहा पाजून डायबिटीस होऊन जातो. छान छान. नवनाथ थोरात, आवाज गेला. हो हो, आता आवाज गेलेला. आज काय स्पेशल जेवण ताई? तेच छोल्याची भाजी बनवली आहे, भात बनवलाय, भाजी. गोविंद सदानंद, अगं बाई आवाज येत नाही. हो हो समजलं, म्यूट काढा ताई. काढलं दादा, काढलं काढलं काढलं. संदीप बरगुडे, हाय ताई, कशी आहेस तू? मी छान आहे दादा, संदीप दादा. तुम्ही कसे आहात? मंजू साईन गंगा, गप्पा गप हो गया क्या? प्रसाद कुंभार, हॅलो. सतीश निंबाळकर, जेवण झालं का? हा जेवण बनवलंय, जेवायचं आहे. ताई लाईव्ह अडकतोय. बापरे, छान आहे प्रमोद दादा, मी लाईक डन, थँक्यू. राजा पंढरीचा, रामकृष्ण हरी. सतरा लाईक डन ताई साहेब, थँक्यू. पंढरीचा दादा. राजा. सतीश निंबाळकर, जेवण पुरणपोळी खाल्ली का? पुरणपोळी नाही खाल्ली दादा. नारायण, हम महाराष्ट्र से रहने वाले हैं नारायण दादा. माझी लाईव्ह चालू आहे, बरं येतो नंतर. हो चालेल दादा. संदीप बरगुडे, ताई लाईक केलं मी. संदीप दादा थँक्यू. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब पण करा, त्यामुळे उद्याच्या लाईव्हला पण आपण जॉईन होऊ शकतो. हा दादा, नाही वाचली मी कमेंट तुमची, तुम्ही मला गोलू मोलू म्हटलात म्हणून. थँक्यू. तरी पण होते, माझी गोलू मोलू ताई कशी आहे? छान आहे. प्रमोद दादा, वाचली तुमची कमेंट मी. संदीप भुजबळ, तुमचं गाव कोणतं? आमचं सिंधुदुर्ग गाव. नारायण, आपण कोण्या गावातून बोलता? आम्ही बोलतोय सिंधुदुर्ग गावातून. प्रमोद बाबलू, आ ओ ओ. नवनाथ थोरात, आम्ही कुठं नाही गेलो बाबा, इथंच होतो.
हा दादा. नवनाथ दादा, आज आवाज येत नव्हता, पटकन म्यूट झालेला माझ्याकडून, त्यामुळे. तर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल ना, तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्याच्या लाईव्हमध्ये आपण भेटू. मुंबईला कधी येणार? नाही दादा, आमचं मुंबईला येणं होत नाही. मानसी ब्लॉग. बाय ताई. बाय मानसी. चाललीस का तू? प्रदीप नेवगे. उपवास धरला का? नाही दादा, उपवास नाही आहे. मनवा आली स्कूलमधून, तिचं नाव घ्या. मनवा काय आहे? सोनिया. हाय. लाईक अँड सब डन. थँक्यू सोनिया. तुमचं नाव सोनिया आहे, छान आहे. संदीप भुजबळ. आज स्पेशल बनवलं काय जेवण? आज काय स्पेशल बनवलं जेवण? आज छोले आणि राईस बनवला आहे, आणि त्याच्यासोबत दही आणि पापड. नवनाथ थोरात. मनवा नाव तिचं. मनवा कोण आहे? कुठून आहात आपण? सोन्या विचारतात कुठून आहात आपण. आम्ही सिंधुदुर्ग, कोकण, सिंधुदुर्ग. मानसी. आज हॉस्पिटलला जाते थोड्या वेळाने. काय ग मानसी, बरं नाही आहे का? रत्नाकर. आज काय भाजी केली? आज छोल्याची भाजी बनवली आहे दादा. शशिकांत मर्तीवार. हाय शशिकांत दादा. कुठून आहेत तुम्ही? आम्ही कोकणातून दादा. माझं चॅनल आहे कोकणची माणसं साधी भोळी. तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला भेट द्या आणि पहा, मग ते कोकणातले व्हिडिओ आहेत आणि कोकणाबाहेरचे पण आहेत. सोन्या. नाव नाव सोन्या आहे, मम्मीने ठेवलेलं आहे. छान आहे, छान. प्रमोद बघू. कमेंट दिसली नाही. कुठली कमेंट? बघू नको रागाने तुझं बघू. हाय ताई. हॅलो दादा. नवनाथ थोरात. मुलगी माझी मनवा. ओके नवनाथ दादा, तर मी नक्की हाक मारते. हॅलो मनवा, कशी आहेस तू? संदीप भुजबळ. ओरोस किती लांब आहे तुमच्या गावातून? तुम्ही ओरोसचे संदीप भुजबळ दादा, तुम्ही कुठले आहात? हरिश्चंद्र शिंदे. हाय हॅलो. मामीला ॲडमिट केलंय, तिकडे जाते. ओके ओके, टेक काळजी घे मामीची. बघू नको रागाने तुझं जाऊ दीपक. कशी आहेस ताई? मी काल तुमच्या लाईव्हला आलेली दादा, तुम्ही ओळखलं नाही वाटतं मला. युवराज ब्लॉग. काय काय अक्का, बरं आहे का? हो भावा, युवराज भावा, मी छान आहे. तू कसं आहेस? नवनाथ थोरा. हसली मनवा खूप. मनवा हसली. छान छान. हॅलो मनवा, स्कूलमधून आलीस का तू? छान. ओंकार आठवले. 20 लाईक्स डन. थँक्यू ओंकार. आलास का तू? गाडी नंबरला आहे, परत येतो. बाय बाय ताई. ओके भावा, सावकाश. प्रमोद सबस्क्राईब केलं ताई. थँक्यू प्रमोद दादा. तुमच्यासारखी चांगली माणसं माझ्या लाईव्हला येतात, खूप छान वाटतंय बघा. संदीप भुजबळ रत्नागिरी. ओके दादा. मग ओरोसला तुमचं कोणी आहे का विचारताय ते? ओरोसला कोणी आहे का? बघू नको रागाने
तुझा भाऊ दीपक. हॅलो दीपक दादा. भास्कर पाटील. तब्येत कशी आहे ताई? छान आहे दादा. थोडीशी मान दुखत होती पण ठीक आहे. बघू नको. ओळख आहे ताई म्हणून तर लाईव्हवर आलो ना. नाही, मी काल तुमच्या लाईव्हवर आलेली तर तुम्ही काही जास्त बोललातच नाही, मग मी गेली. सय्यद शाहील. मग काय. हाय हाय. हरिश्चंद्र शिंदे. जेवण झालं की? हां दादा, जेवण बनवून झालंय, जेवायचं आहे. बघू. भाऊ दीपक भाऊ. हॅलो. नवनाथ थोरात. केलं लाईक मनवाने. छान मनवा. थँक्यू मनवा. उद्या पण ये नक्की लाईव्हला. विद्या. कोकणातील लग्नासाठी मुलगी मिळेल का? माझं नाव संदीप कुंभार आहे. ओके. कोकणातील मुलगी पाहिजे का दादा? ज्ञानदीप कुंभार आहे. हो, भेटेल भेटेल. मुली काय सांगू आता, मुली भेटत नाही आहेत ना. फक्त मुली जन्माला घालायची नसते, मुली जन्माला घालते वेळी मुलगाच पाहिजे असतो आणि लग्नासाठी फक्त मुली पाहिजे असतात सर्वांना. आता पण बघा, आज ह्याचा दिवस आहे नवरात्रीचा, तर सगळीकडे मुली मुली पाहिजेत कन्यापूजनसाठी. तर कन्यापूजनसाठी मला पण 2 मुली आहेत दादा. पण तेच की, जेव्हा कन्यापूजन असतं असं काही असतं तेव्हा फक्त सर्वांना मुली पाहिजेत. कन्या तुमची मिळेल का मिळेल का. आणि लग्नासाठी आज आमच्या समोरच्या ताईंचा आणि माझा विषय होता की तर अरे अरे यार, तुला 2 मुली आहेत, एक तरी मुलगा पाहिजे होता, अशी कमेंट अशी बोलणारी माणसं असतात. पण जेव्हा आज गरज आहे मुलींची, तर आज उचलून पळून पळून नेतात की चला माझ्या घरी, चला माझ्या घरी, पाय धुणार, हे करणार ते करणार, खाऊ जेऊ घालणार. आणि उद्यापासून आहे तसंच, इज्जत नाही करायची मुलींची. मुलींना जन्म नाही द्यायचा, मुलगाच पाहिजे मुलगाच पाहिजे म्हणून रट लावायची. ते मला नाही पटत. संदीप भुजबळ. माझा मित्र राहतो. ओके. ओरोसला. हा, ओरोस सिंधुदुर्गातच येतो. दीपक भाऊ, काय तुम्ही हे काय हसताय वाटतं. काकी काय करताय? विसरलं का? नाही विसरले. जनार्दन कोंडे. हॅलो जनार्दन दादा. नकुल ताई विसरले का? नाही विसरले. नकुल. माणिक ठाकूर. हॅलो. हरिश्चंद्र शिंदे. हॅलो हरिश्चंद्र दादा, कसे आहात तुम्ही? नकुल ब्लॉग. ताई विसरले का? नाही नाही, मी कोणाला नाही विसरले. जे माझ्या लाईव्हला अजूनपासून आहेत त्यांना मी ओळखते, जे नवीन आहेत त्यांच्याशी ओळख करून घेते. रामेश्वर वैद्य. कुठून आहे ताई? हॅलो सोनू. कुठून आहे ताई? हा, मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. हॅलो संतोष कुंभार. संदीप भुजबळ. विजयदुर्ग किल्ला पाहिलात का? नाही पाहायला अजून, नाही पाहिलाय. मानसी ब्लॉग. जेवायला येत आई. हो जेवायला येते. संतोष कुंभार. गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग दादाजी. हॅलो हाय. माणिक ठाकूर. सिंधुदुर्ग. हा सिंधुदुर्ग. स्पॉट सिंधुदुर्ग. तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. लोकेश पाटील. हॅलो हाय. मंगल घोडेकर. नमस्कार मंगलताई, कशा आहात तुम्ही? संतोष कुंभार. नमस्कार. सिंधुदुर्ग नाही पाहिला असं बोलू नका. सिंधुदुर्ग पाहिलाय पण बाकी नाही एवढं पाहिलंय. लाईक केलं. मंगलताई थँक्यू. मंगलताई. घोडेकर. शुभ दुपार. शुभ दुपार ताई. रामदास पेजे. जय शिवराय. जय शिवराय. हे दादा. मंगल घोडेकर. जेवण झालं का? हो ताई जेवण झालंय, फक्त जेवायचं आहे. लोकेश पाटील. जेवण झालं काय? हो सगळ्यांना सांगते, म्हणजे जेवण झालंय, जेवायचं आहे. तर कशी रया बिराजदार. हॅलो अनिल वा वानवे. काय चाललंय? काही नाही दादा, लाईव्ह चाललंय.
मंगल घोडेकर, मस्त येत आहे. तुम्ही कसे आहात? मस्त, मी पण छान. वैभव माशाळकर, विदर्भामधून नमस्कार ताई तुम्हाला. यवतमाळकर MS29. नमस्कार दादा, तुम्हाला पण नमस्कार. कोकणची माणसं साधी भोळी आहे चॅनलकडून तुम्हाला खूप खूप नमस्कार. मनिक ठाकूर, हां हां, तुमच्यासाठी पण पोळ्या केल्यात दादा, जेवायला या नक्की. मग आज रोशनी ताई नाही आल्यात वाटतं, आलेली पण गेली वाटतं. संदीप भुजबळ, गाण्याचे व्हिडिओ कधी बनवणार तुम्ही दादा? मला एवढं आवाज चांगला नाही आहे माझा. गाण्याचे व्हिडिओ बनवायला माझा एवढा आवाज चांगला नाही आहे. संजय शिंदे, दिलीप, पोळ्या आज नसतात, उद्या असतात. हां, आमच्याकडे पोळ्या नसतात, तुमच्या त्या साईडला असतात पोळ्या, पुरणपोळ्या. आमच्या साईडला पुऱ्या असतात. ज्ञानदेव, हॅलो ज्ञानदेव दादा. सर्वांनी जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. इथं तुम्हाला कोकणातले व्हिडिओज, कल्चरल व्हिडिओज बघायला भेटतील. तर सागर मोहिते, नमस्कार. अक्की पाटील, थँक्यू अक्की पाटील. पूजा पानसरे, काय खाता त्या पोळ्या, पोट फुगते. खरंच का ताई? आम्ही नाही खात जास्त पोळ्या. माणिक ठाकूर, आमच्यात आज पोळी उद्या नळी, म्हणजे काय? उदय कुमार, हॅलो उदय कुमार दादा. मानसी ब्लॉग, आपल्याकडे पुरी श्रीखंड असतं ना ताई? हो हो, पुऱ्या, श्रीखंड, परत शिरा, उसळ असं असतं. किरण गायकर, कुठून बोलताय? सिंधुदुर्गातून बोलते. ध्यान देऊ, नमस्कार ताई, कुठून बोलत आहात? मी पाननेर तालुका अहिल्यानगरवरून बोलत आहे. वा दादा, खूप लांब लांबवरून माझ्या लाईव्हला सर्वजण जॉईन होत आहे. तुम्ही खूप छान वाटतंय दादा. तर थँक्यू सो मच. मी बोलते कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. पूजा पानसारे, लाईक डन, थँक्यू पूजा पानसारे. आणि जर ताई तुम्ही पूजा ताई नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब पण करा, जेणेकरून उद्याच्या लाईव्हला आपण भेटू. आज अनोळखी आहोत तर उद्या ओळखीचे नक्की होऊ. मानसी ब्लॉग, होय ताई. हां, संदीप भुजबळ, तुम्हाला काय आवडते? गोड स्पेशल मोदक आवडतात आणि पातोळे. आमच्या कोकणात फेमस आहेत ते मोदक आणि पातोळे. आणि घावणे पण असतात. हा, प्रत्येकाची पोळी नळीचं नातं कळायला घाटावर जन्म घ्यावा लागतो. खरं आहे दादा, ज्या आपण संस्कृतीत वावरतो तिथलंच आपल्याला कळतं. अन्यथा एवढं नाही माहिती की तिथलं काय कल्चर आहे. पण आपल्या लाईव्हवर माणसं सगळी लाईव्हला जॉईन झाली आहे, त्यामुळे नक्की कळेल मला सर्वांचं कल्चर कसं आहे ते. गणेश रामराम ताई, गणेश दादा, रामराम दादा. ध्यानदेव, ओके, मस्त मस्त, थँक्यू. श्रीधर लिंगायत कुंभार का? लिंगायत म्हणजे मला नाही समजलं दादा कसं आहे ते. एवढं डीप मला कसलीच माहिती नाही आहे. योगेश शिंदे, हाय ताई. योगेश दादा नमस्कार. मानसी ब्लॉग, आजच्या सकाळी घावणे बनवले होते नाश्त्यासाठी. चाय घावणे, वाव, चाय घावणे तर अप्रतिम लागतात. कोरी चहा आणि घावणे. योगेश शिंदे, महाराज लिंगायत नाही दादा. योगेश दादा नाही मला माहिती. पूजा पानसारे, कोकणातून आहे का? कोळी गीत म्हणतात. तिकडं वेगवेगळे सण असतात ना तुमच्याकडे, शिमगा वगैरे, काजू खातात, नारळी पौर्णिमा साजरी करतात. हा ताई, सर्वजण सगळे सण साजरे करतात. पाडवा, शिमगा, गणपती, दिवाळी, सर्व सण साजरे करतात कोकणात. आणि हा, काजू तर असतातच.
ताई कुठून बोलते? योगेश दादा, मी कोकणातून बोलते, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. संदीप भुजबळ, तुमचं माहेरचं नाव काय होतं? दादा इथं कसं सांगायचं सगळं माहेरचं नाव? नाही सांगू शकत, सॉरी दादा, लाईव्ह मध्ये नाही सांगू शकत. तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. माणिक ठाकूर, ताई म्हणजे ताई आज आमच्या व्हेज असतं व उद्याच्या दिवशी नॉनव्हेज असतं, ही पूर्वीपासून प्रथा आहे. वाव ताई. हां ताई, असतं म्हणजे दसऱ्या दिवशी कोण कोण नॉनव्हेज पण बनवतात आणि माझ्या घरी व्हेज बनतं, पण अजून आहेत काही घरं त्यांच्या घरी म्हणजे दसऱ्याला नॉनव्हेज बनतंच. बैकर कुठून आहे? सिंधुदुर्ग जिल्हा दादा. सोनवणे, जेवण केलं का? हा दादा, जेवण बनवलंय, जेवायचं आहे. पूजा बनसारी, कोकणात रानमेवा खूप असतो ना, जंगली फळे, गोड आंबट गोड. हो हो, करवंद असतात, परत ती काय म्हणतात, ती आटकं म्हणतात, त्याला आटकं म्हणतात, ते पण असतात. मीरा पवार, हॅलो मीराताई, कशा आहात तुम्ही? नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. माझी कोकणची माणसं साधी बळी यूट्यूब चॅनल आहे, तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि पहा, कोकणातले व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडतील. माणिक ठाकूर, घाटावर काही ठिकाणी ही प्रथा आहे. ओके ताई, असतील कारण प्रत्येक ह्याच्या राज्यानुसार प्रत्येकाचे वेगवेगळ्या असतात प्रथा आणि प्रत्येकाला त्या खूप प्रिय असतात, है ना. नाद एकच, बैलगाडा शर्यत. हां दादा, थँक्यू. किरण गायकर, कुठून बोलताय दादा? किरण दादा, आम्ही कोकणातून बोलतोय, सिंधुदुर्ग जिल्हा. कुठून आहे? सिंधुदुर्ग जिल्हा दादा, सिंधुदुर्ग जिल्हा. मुंबईकर, सिंधुदुर्ग जिल्हा. नारायण कांबळे, दीदी खरोखर जेवायला दसऱ्याच्या दिवशी काय करायचं? आय लाईक यू बेबी. हां, थँक्यू दादा. आमच्याकडे तसंच डाळ भात करतात दादा आणि गोड काहीतरी बनवतात आणि पुऱ्या बनवतात. मानसी ब्लॉग. हां, अळू पण असतं, करवंद पण असतात कोकणात. विजयदशमीच्या हार्दिक शुभेच्छा ताईसाहेब, किल्ले धारू, जिल्हा बीड. विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा ताई. हां, थँक्यू, तुम्हाला पण ही दादा विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. हो दादा, एकच नात बैलगाडा. हो हो, सर्वजण बरी आहेत. तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना आजचा दिवस सुख समृद्धीचा जावो. गोरे कनिपात, नमस्कार. देवीदास मनपारी, ताई जय श्रीराम. देवीदास मापारी, खैरा जिल्हा बुलढाणा विदर्भ. नमस्कार दादा. नमस्कार गोरे कानिपत, टार्गेट ऑफिशियली. हॅलो. तुमच्या हातची स्पेशल म्हणजे सर्वांना आवडणारी डिश कोणती बनवता? माझ्या हातची नॉनव्हेज डिश आवडतात, म्हणजे नॉनव्हेजचे सगळे पदार्थ आवडतात माझ्या मुलांना, मिस्टरांना. गोरे आणि मोदक. तुम्ही कुठे राहता? आम्ही कोकणात राहतो दादा, सिंधुदुर्ग जिल्हा. रामेश्वर वैद्य, नाव काय आहे ताई? मी प्रीती आहे. कोकणची माणसं साधी भोळी माझ्या यूट्यूबचं चॅनलचं नाव आहे. तिथे कोकणातले व्हिडिओ मी टाकते.
तर तुम्ही नक्की पहा जाऊन आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ टाकलेल्याची नोटिफिकेशन येत जाईल. अभिजित रणखाम, हॅलो ताई, कशा आहात आपण? जय महाराष्ट्र. नमस्कार दादा, अभिजित दादा, मी छान आहे, जय महाराष्ट्र. मालवणी बोलूक येता तुमका? होय, माका मालवणी बोलूक बऱ्यापैकी येता, कारण माझा जन्मच कोकणात झालो हा, त्यामुळे माका एकदम प्रॉपर येता मालवणी बोला. तुमका येता? संदीप भुजबळ, आमका शिकवा मग थोडी थोडी. हा, शिकवतंय. माझ्या मना बोला, मग तुमका पण येतली. आता जर तुमका बोलायचा तुम्ही खैले तुम्ही तुम्ही कुठे राहता, तर तुम्ही खय राहतास असं विचारायचं. हो ताई, तुम्ही खय राहतास असं. आणि मला भूक लागली तर म्हणायचं माका भूक लागली. हाय मॅडम, नमस्ते. विजय दादा, नमस्कार. रविनाथ पाटील, हॅलो. संदीप, म्हणूनच तुमच्या वांगडा बोलते. हा, बोला बोला, तुमका काय येतली आहे मालवणी भाषा? विजय कांबळे, कुठून आहात तुम्ही? मी कोकणातून आहे दादा. बैलगाडा लवर ताई, लाईक आणि सबस्क्राईब केलं, जय शिवराय. बैलगाडा लवर, थँक्यू दादा, थँक्यू सो मच तुम्ही सबस्क्राईब केल्याबद्दल. आणि माझ्या येणाऱ्या पुढच्या लाईव्हला पण तुम्ही जॉईन व्हा. रोशनी कोसा, जेवलीस का? हां, म्हणजे जेवणार आहे आता, जेवलो नाही, जेवण बनवलं आहे. रवींद्र पाटील, नमस्कार. रवींद्र दादा, नमस्कार. चॅनलवर नवीन आहात तर प्लीज सबस्क्राईब करा. पाटील गेम 022, राम राम, कुठून बोलता आहात आपण? राम राम, कुठून बोलता आहात? आम्ही कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. दादा, तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. रोशनी गोसावी, हाय रोशनी. प्रसाद कुमार, मला पण शिकवा मालवणी बोलायला. तुमका येणार नाही काय मालवणी बोला? शिकवते मग मी. रोशनी गोसावी, कशी आहेस? मी छान, मी बरा असेल रोशनी, तू कसा असेल? हेंका वरच्यांका मालवणी शिकायची आहे असा. रवींद्र पाटील, मी पनवेल हूँ, पनवेलला आहे. लाईक केलं, सबस्क्राईब केलं. रवींद्र पाटील दादा, थँक्यू सो मच. आणि उद्याच्या लाईव्हला पण जॉईन व्हा. हर्षद धावणे, हाय. तनाने, श्रीकांत चव्हाण, हॅलो श्रीकांत दादा. टार्गेट ऑफिशियल, हॅलो. रोशनी गोस, मी बरा असं. टार्गेट ऑफिशियल, मालवणी शिकवा होता. अरे बापरे, मालवणी शिकवायला आता मला लाईव्हवर क्लासेस घेऊचे लागतले वाटतं. सगळ्यांका मालवणी शिकायचा. चाला, मी सगळ्यांका मालवणी शिकवते. उद्यापासून आपण मालवणी शिकायचे क्लास घेऊया. सगळ्यांका मालवणी शिकायचा. रवींद्र पाटील, नमस्कार दादा. रोशनी शिकवा, आम्ही तेंका मालवणी शिकवूया, आम्ही तेंका मालवणी. हे चाला, ही रोशनी गोसावी पण मालवणीच आहे, तर तेका पण मालवणी येतात. तुमका सगळ्यांका शिकवताला. प्रणित पेडणेकर, हाय. जेवण झालं का? हा, नाही, जेवणार आहे. महेश जगताप, हॅलो महेश दादा. स्वागत आहे माझ्या लाईव्ह चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी. विजय कांबळे, मॅडम कुठून आहात? कोकणातून दादा. टार्गेट, एक एक शब्द शिकवा ताई. हा, शिकवते, एक एक शब्द शिकवते.
म्हणजे मला बोलायचं असेल तर बोलणार माका, तुला बोलायचं असेल तर बोलणार तुका. कुठे याला बोलतात खय. जातो याला बोलतात खय जात, म्हणजे खय जात, कुठे जातो याला बोलणार खय जात. अशी. किरण गाय तुमचो गाव खयचो? माझो सिंधुदुर्गच गाव असा. महेश नमस्कार मॅडम. नमस्कार महेश दादा. टार्गेट ऑफिशियली. सचिन महाडिक जय शिवराय. कसे असा नवरात्र वेळा उपवास करताले. तुमचे लाईव्ह खूप समाधानकारक असा. एक खरो कोकणी तडका. थँक्यू दादा, थँक्यू सचिन दादा. एक एक छोटंसं प्रयत्न असा. बघू कितपर्यंत सक्सेसफुल होता तो. मानसी ब्लॉग. रोशनी ताई मगाशी तुमची आठवण काढली. हो रोशनी तुझी आठवण काढलेली आहे मानसी. महेश जगताप ओके. रोशनी गोसावी हो का मानसी, का ग माझी आठवण काढली? कारण तू असतेस ना जॉईन म्हणून. संदीप भुजबळ तुमची चढवा खाई गेली असत. दादा माझी चढवा असत, अभ्यास करतात, काय काय करतात, खेळतात, अभ्यास करतात. संदीप भुजबळ दादा तुमका व्यवस्थित जमता वाटतं आणि माका सांगतात शिकवा म्हणा. त्या कसे तुका माका कुठे जातो म्हणजे खय बरोबर न. म्हणजे तुका म्हणजे तुला, माका म्हणजे मला, खय म्हणजे कुठे म्हणजे खय, जातो म्हणजे जातो असं. ज्ञानदेव कोकटे ज्ञानदेव नमस्कार ज्ञानदेव दादा. रोशनी गोसावी ठीक आहे तर. रोशनी गोसावी स्माइल. सर्वांका मी कोकणी शिकवतलंय. माझ्या लाईव्हला जॉईन या उद्या पण. एक एक शब्द शिकवतोय आम्ही. मालवणीत कसा बोलतो होता म्हणजे मी मालवणी माका पण बोलायला आवडतं. माझ्या मुलांका पण मी मालवणी शिकवतोय. शिकणार लवकरच मालवणी आता. थँक्यू थँक्यू. सर्वांनी शिका मालवणी. मग आपण आपल्या लाईव्हवर मालवणीच बोलायचं. माका 2 मुली असतात तर त्यांना पण मी शाळेपुरती ती हिंदी इंग्लिश बोलतात पण असं तर मी त्यांना घरात मालवणी शिकवते. मराठी बोलणाऱ्याबरोबर मराठी बोलतात ती पण आम्ही घरात 4 जण असतो तर आम्ही मालवणीच बोलतो आणि माझा अभिमान असा माझ्या मालवणी भाषेचो. रोशनी गोसावी म्हणता आमची मालवणी भाषा खूप गोड असा. हा मालवणी भाषा म्हणजे नाही माका सगळ्या भाषेचा आदर असा. मुलगी बरं आहे का? हो हो दादा सर्वजण बरे आहेत. अंकुश जाधव दादा विचारत आहे आणि प्रत्येक भाषेचा मला अभिमान आहे आणि मला माझी भाषा आवडते. स्नेहल घाडगे. स्नेहल घाडगे ताई कशी असाय? बरी असाय मा? जेवण बिवण झाला की नाही? स्नेहल ताई बरे असाय मा? टार्गेट मालवणी म्हणजे मराठीच असते पण त्यात थोडा बदल आहे ना ताई. हा थोडासा बदल आहे म्हणजे शब्द बदलतात. रोशनी गोसावी लाईक डन. रोशनी गोसावी थँक्यू लाईक केल्याबद्दल. बरे असे. स्नेहल ताई म्हणतात बरे असे. स्नेहल ताई भारी बोलताय बरे असे. रोशनी गोसावी चेडू बघ काय सांगता. कोणाचा चेडू काय सांगता? नितीन दिसगत हॅलो दिसगत. स्नेहल खडगे तुम्ही कसे असा? स्नेहल ताई आम्ही बरे असो. जाणताय का म्हणजे स्नेहल ताई जाणताय का म्हणजे काय हे? मालवणी जमतय का? ओके जमतय का? हा हा जमतय जमतय तुम्हाला मालवणी. स्नेहल ताई जेवलात तुम्ही? आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. आम्हाला जमतय का? हो हो स्नेहल ताई तुम्हाला जमतय बघा. छान जमतय.
माका तुमच्याकडून पूर्ण बोलूक शिकूची हा. होय संदीप दादा, मी तुमका व्यवस्थित शिकवतले. तुम्ही माझ्या लाईव्हला रोज जॉईन व्हा. एकचा टायमिंग असतो, म्हणजे 1:45 ते 1च्या मनाने मी जॉईन करते. तर नक्की तुम्ही रोज जॉईन व्हा. मग टार्गेट ऑफिशियल ज्याला मालवणी येते ते मालवणीमध्ये कमेंट करा नक्की. हो हो, जे का मालवणी येता ना त्यांनी माका मालवणीतच विचारा प्रश्न काय बोलायचा आता. मजा येईल मालवणी बोलत माझ्या माका. माका रोशनी म्हणता माका येता मालवणी, आम्ही मालवणी. ओके मानसी व्लॉग शिकूचा लागतला तुमका असा बोलूचा ते कसा बोलूचा ते हा थोडासा शिकूचा लागतला. लाईव्हचा वेळ सांगा ताई. हा दादा, माझं लाईव्हचा वेळ असा 1:45 ते 1च्या दरम्यान मी लाईव्ह जॉईन करते. म्हणजे लास्ट 1पर्यंत तर माझं लाईव्ह जॉईन असतंच. तर नक्की तुम्ही या जॉईनला. शशांक महाळे, हॅलो शशांक दादा, नमस्कार. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तन्वीर खान, कुठे राहता ग? कोकणात दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा, जेणेकरून उद्याच्या लाईव्हमध्ये आपण एकत्र असू. तन्वीर खान, ओके. शशांक महाळे, नमस्कार. नमस्कार दादा. तन्वीर खान, नमस्कार. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी म्हणे. याच्यामध्ये मी कोकणातले व्हिडिओ टाकते, तसेच कोकणाबाहेरचे पण टाकते. अमित दिसे काका, उद्या नवरात्रीचा शेवट असा परी खुशी या मग हो, सगळे आठवण काढतो. काका येतो आम्ही. गणपतीला आलो, त्यामुळे आता गणपती केलो ना, त्यामुळे आता येऊ शकलो नाही. पण खूप आठवण येता, मजा करतो सगळी. प्रशांत, जय भवानी, जय शिवराय. जय भवानी दादा, प्रशांत दादा, नमस्कार. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. काका तुम्हालाही नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. काका माझं चॅनल बघा, कोकणातले व्हिडिओ टाकले मी थोडेफार, तर नक्की बघा. मानसी ब्लॉग, मालवणी शिकूचा लागतला, जेंका येत नसतला तेंका. होय होय, जेंका येणार नाही मालवणी त्यांनी नक्की जॉईन व्हा आणि मालवणी शिका. आणि जेंका येता त्यांनी मालवणीत कमेंट करा. तर सर्वांका नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नकुल काय एवढ्यात कोण झोपतंय 1 वाजता? आज देवेश आला नाही. गणेश हंजानकर, हॅलो. बोला वहिनी, बोला दादा, कसे आहात तुम्ही? उम्या कोल्हापूरवाला, हॅलो उम्या. प्रतिज्ञा वहिनी नमस्कार. संजय शिंदे, द्वितीया पडशील खुशी. संजय शिंदे, हॅलो संजय दादा. जेवायला जेवलाय की नाही? नाही, जेवायचं आहे.
झालं का जेवण उम्या कोल्हापूरकरवाला? नाही, जेवणार आहे. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. शोधलं का सिंधुदुर्ग मधलं हॉटेल? नाही शोधलं, विसरली. बस का की आज लास्ट डे, उद्या देवी जाणार, छान नाही वाटत? हा तसंच वाटतं. गणपती येतात तेव्हा खूप खुशी असते, जातात तेव्हा खूप वाईट वाटतं. तसेच नवरात्र येते तेव्हा खूप छान वाटतंय. 9 दिवस कसे जातात समजत नाही, पण जाताना खूप वाईट वाटतं आहे ना. पण काय करणार ना. ओम्या कोल्हापूरकर वाला. तर काय करताय वहिनी? काही नाही, लाईव्ह चालू आहे. तुम्ही सर्वजण कसे आहात नक्की सांगा. आज काय विशेष? आज विशेष असं काही नाही. सर्वांना मालवणी शिकवायची आहे. सर्वजण सांगतात की मला मालवणी शिकवा, तर उद्यापासून मालवणी शिकवण्याचे क्लासेस लाईव्हला चालू होतील. नकुल व्लॉग्स 10 दिवस पूर्ण नाईट केलं, कधी माहीत नाही पडलं की टाईम कधी केला. 10 दिवस हो तसंच होतं. गणपतीचे म्हणा नको की नवरात्रीचे 10 दिवस कसेच निघून जातात कळत नाही, कारण तो आनंदाचा क्षण असतो. गणेश हंजानकर, हॅलो गणेश दादा, नमस्कार. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. पाणी पाणी पिऊन घे ताई. हो घेते आता, लाईव्ह संपत झालंय. मानसुल्ला प्रदीप सोनावणे, श्री स्वामी समर्थ ताई. प्रदीप दादा श्री स्वामी समर्थ. सुरेश खानपुरे, हाय. सुरेश दादा नमस्कार, हाय. उद्या नाही येणार मी लाईव्हला, का विसर्जनची तयारी करायची आहे. ओके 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 नकुल दादा, छान तयारी करा आणि एन्जॉय करा सर्वजण. तर चॅनलवर माझ्या नवीन कोण आहे का प्लीज सबस्क्राईब करा. मस्त रेसिपी सांगा की, म्हणजे नॉनव्हेज. ओके, हे झालं ना की मी एक नॉनव्हेज रेसिपी नक्की तुम्हाला लाईव्हवर करून दाखवेन. नवरात्र संपली की, म्हणजे संडेचा टाईम बघून. तर पुढच्या येणाऱ्या संडेला आपण नक्की नॉनव्हेज रेसिपी ट्राय करू. ओके, नाचणार विसर्जनाला. वाव, सर्वजण आनंदात राहा. अक्षय बॉस, कोकणात कुठे राहता तुम्ही? सिंधुदुर्ग जिल्ह्यात दादा. गणेश हंजारकर, जेवलात का नाही बहिणी? नाही दादा, जेवणार आहोत आता थोड्या वेळाने. तुम्ही सर्वजण जेवलात का? कोल्हापूरला पाऊस हा थोडा थोडा लागतोय, मध्ये भरपूर होता पण आता थोडा थोडा लागतोय. बस मी सातारचा आहे. वाव, सातारचा. आता त्या नाव काय ते, आता एक ताई होत्या सातारच्या वरती. नको ताई बाय, मी झोपलोय ना मी, एक दिवस नाईटला होतो. गुड नाईट ताई. याची गुड नाईट सुरू झाली. गुड नाईट नको ब्लॉग. ओके हॅलो. श्याम, मुझे गर्व है, मैं हिंदू हूँ. जो मनापासून श्रीराम म्हणतो फक्त त्यांनीच मी लाईक आणि सपोर्ट करतो. तर जोराने बोला जय श्रीराम. जय श्रीराम दादा, जय श्रीराम. गाडीवाला या घर से कचरा निकाल. आम्ही कचरा सगळेच टाकतो.
मुकेश दादा, मी काल तुझ्या लाईव्हला आलेली आणि मी तुला सपोर्ट पण केला आहे. मी तुला कमेंट केलेली पहा. अक्षय बॉस, कोकणात पाऊस आहे काय आता? हा, चालू असतो थोडाफार. मी कोल्हापूरवाला, मी पण जातो, मला पण जायचं आहे नॉनव्हेज खायला. अरे बापरे, नवरात्रीमध्ये नॉनव्हेज आता? हा, मुकेश दादा म्हणतात हा शिष्य बाळू मामाचा. हॅलो गणेश मुलगा, तुम्ही खूप सुंदर दिसता. थँक्यू गणेश दादा. अंकुश भाई, हॅलो अंकुश दादा. मुकेश, जॉईन केलं मी तुम्हाला, थँक्यू. मी पण तुम्हाला जॉईन केलं आहे. हो, मी कोल्हापूरवाला, तुमच्याकडे नॉनव्हेज खायला यायचं आहे. हो हो, नक्की या, कोकणात या. अक्षय बॉस, कोकणात कधीच नुकसान होत नाही, आमच्या सातारागत कधीच. हा दादा, नाही होत तसं, कारण तिकडचे शेतकरी सर्व सगळ्याची मनस्थिती असते की असं झालं तसं करायचं. नाही, तसं नाही मी म्हणू शकत, प्रत्येकाची हे असतं. माझं हे बोलणं पण चुकीचंच आहे, पण चालतंय. शिष्य बाळूमामाचा. ताई, तुमचं गाव कोणतं आहे? सिंधुदुर्ग जिल्हा आमचं गाव. कोकण कोल्हापूर. हो हो, आलो म्हणजे म्हणलं कोण तुम्ही? तर माझ्या चॅनलवर जर आता सर्वजण नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्याच्या लाईव्हला पण तुम्ही जॉईन होऊ शकता. हॅलो गणेश दादा. निसर्गाचा अंदाज कोणीच लावू शकत नाही, कधीच कुठे कधी कोपेल याचा. हा, खरं आहे, कारण आताच बघा, जिथं झाडं होती तिथं आता झाडं नाही आहेत, बिल्डिंगी उभ्या जात आहेत, रस्ते उभे होत आहेत, मग त्या झाडांना झाडच राहत नाही आहेत, मग कसं निसर्ग ते खपवू शकेल ना? म्हणजे त्या निसर्गाचं नुकसान आपणच करतोय. मोहम्मद शेख, हॅलो, हाय. अदनान पल्लावकर, हॅलो. कसे आहात सर्वजण? वासुदेव भंगारे, हाय वासुदेव दादा. दशावतार बघू गेलास की नाही? नाही दादा, नाही गेली. काय लोक काय पण बोलतात लागला. चालतंय ग, त्यांचं कामच ते आहे. ऐतराज कांबळे, अतिराज. कशी आहेस रेखा? बरी आहेस का रेखा? मी रेखा नाही आहे. रोशन, कुठे गेले रोजचे लाईव्ह जॉईन करणारे? काय माहिती कुठे गेले. अक्षय बॉक्स, माणूस कारणीभूत आहे, निसर्ग कुठते त्याला पण सगळ्यांनाच भोगावे लागते, मुक्या जनावरांना पण. हो, हे मात्र खरं आहे, मुक्या जनावरांना पण भोगावं लागतंय ते. वासुदेव भंगारे जेवण झालं का? नाही दादा. चल हट. गजानन पोळ, जेवण झालं का माय? हो दादा, जेवण बनवले, जेवायचं आहे.
मानसी ब्लॉग. बरं झालं ते हाईड करतेस. मग काय, अशांना हाईडच करायचं. सतीश जाधव, तुम्ही जॉब करता काय? नाही दादा, नाही करत मी जॉब, हाऊसवाईफ. अक्षय साबळे, हॅलो. अक्षय साबळे, हॅलो हॅलो. सुरजन, हॅलो. संदीप भुजबळ, आज जेऊ काय असा? आज जेऊ कसा? छोल्याची भाजी असा आणि म्हणजे उसळ असा आणि काय तर अशा माणसांमुळे मला बोलायला समाधान नाही. आणि भात, पापड, लोणचा. किती लोक आहेत फॅमिलीमध्ये तुमच्या? माझी फॅमिली जॉईंट आहे दादा. साहेबराव तायडे. मी पण छोले खाल्ले, छोले केले. अरे वा, सुनीताताईंनी पण छोले केले, भारीच. सुनीताताई, छान छान. अक्षय दादा, मी तुम्हाला सांगू शकले असते पण लाईव्हमध्ये मी नाही सांगू शकत ना सर्व, त्यामुळे मी सांगू शकत नाही आहे. एक्स्ट्रीमली सॉरी. पण मी प्रॉपर कोकणातलीच आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. आज आपले जुने लाईव्हला असणारे नाही आहेत. हो, एक अनिल दादा आहेत, ते पण नाही आहेत, नाहीतर रोज असतात, त्यामुळे खूप सपोर्ट असतो त्यांचा. आज नाही आहे, नाहीतर ते असले की कोणाची हिंमत होत नाही. अनिल दादा, आज तुम्ही नाही आहात बघा. रोशनी गोसावी, शीट यार, काय लोक, त्यांना कसं काय वाटत नाही असे मेसेज करायला, काय माहिती बाई. आपण मेसेज वाचायचेच नाही. नुसतं गाव सांगा, ॲड्रेस नाही विचारत तुम्हाला. नका टेन्शन घेऊ, आपलेच लोक आहेत. पाकिस्तानमधले नाही भीती वाटायला. पाकिस्तानापेक्षा आपल्याच माणसांची भीती वाटते बघ, समजलं का? मग काय दादा, मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातलीच आहे. हरिदास कमी, बहिणी आमचे दादा कुठे आहे? गेले आहेत. दादा जॉबला असतात. आपले सगळेच लोक आहेत, मग तुम्ही वरचे मेसेज पाहत नाही का दादा? तेच रोशनीताई, मी बोलली कसं काय करतात काय नाही, काय आपलं दिलंय बोलायला म्हणून बोलायचं, तसंच असतं. पण आपले गोळ्या घालत नाही, किडनॅप करत नाही, बाकी घाण करतील. काय सांगायचं अक्षय दादा? सुलक्षा, हाय ताई. हॅलो सुलक्षा ताई. हरिदास काकरे, तुम्ही सध्या कोणत्या गावातून बोलत आहे? आम्ही कोकणातूनच बोलत आहे दादा. अभिजित H4X, हाय अभिजित दादा. नवीन असाल तर दादा प्लीज सबस्क्राईब करा. उद्या पण आपण लाईव्हला बोलणार. प्रॉपर माझं गाव आहे कोकणातलं, सिंधुदुर्ग जिल्हा. अक्षय बॉस, येस आय एम कुंभार. तर चला, आता माझ्या लाईव्हचा वेळ संपलाय. तर जेवलाय ताई? हो जेवलाय. आमच्या गावात पण कुंभार आहेत. ओके, तुमचं गाव कुठलं आहे दादा, नक्की सांगा. अक्षय दादा, तुमचं गाव कोणतं आहे? हॅलो, थँक्यू सुलक्षा. सगळ्यात भारी कुंभार पैसे कमवतात आमच्या गावात. तर कष्ट करतात तर पैसे कमवणारच. महेश जगदरे, कळबाई वारे आहे का? अंगात आईस आहे. हरिदास ठाकरे, छत्रपती महाराज की जय अशी घोषणा देत जावा, तरच ना किंमत करे. हो, छत्रपती महाराज, छत्रपती श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. मी मराठी आहे.
कहाँ से हो? कोकण से, महाराष्ट्र से, महेश जगदाले. हे महेश कोणतरी बोलतंय अक्कल नसल्यागत. सुलक्षा. शिवम जोशी मॅडम, तुम्ही कोकणी आहेत का? हो शिवम दादा, मी कोकणी आहे. सुलक्षा ताई, कितके वाजता लाईव्ह इलस? मी 1 वाजता लाईव्ह इलय ताई. नाथ सरकार हाय. अक्षय बॉस, मी बोरगावमध्ये आहे. अपशिंगे मिलिटरी ऐकले असेल, त्याच्या शेजारी गाव आहे आमचं. वाव, छान दादा. तर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि उद्याच्या लाईव्हला नक्की भेटा. दिव्या ताई नमस्कार. बोला ताई, जेवण झालं का? हो ताई, आता जेवण बनवून झालंय, जेवायचं आहे. तर उद्याच्या लाईव्हमध्ये आपण नक्की भेटू. तर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि उद्याच्या 1च्या लाईव्हला नक्की या सर्वांनी. तर बाय. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सुलक्ष कोकणी ताई, कोकणी बोलल्यावर बरा वाटता ना गो? होय होय, माका खूप बरा वाटता. दिव्या ताई, हा ओके ताई, बाय, नमस्कार. दिव्य पूनम ताई नमस्कार. नमस्कार नमस्कार. मी तुला ताई. दिव्या ताई, उद्याच्या लाईव्हला नक्की या. सुलक्षा ताई, सर्वजण उद्याच्या लाईव्हला नक्की या. 1च्या लाईव्हला उद्या आपण पुन्हा गप्पा मारू. तर धन्यवाद. हो, मी तुम्हाला सपोर्ट करते ताई. हो हो ताई, मी तुम्हाला सपोर्ट करते. चल बाय, लाईव्ह येते मी थोड्या वेळाने. ओके. काजू ते आम्हाला येणार आहे 4-5 किलो घेणार आहे. हो हो, या या सर्वजण या. तर बाय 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 सर्वांना, बाय बाय. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा पटापटा आणि उद्याच्या लाईव्हला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला उद्याच्या नोटिफिकेशन येतील. हो ताई, चालते मी. ओके बाय ताई, नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी एन्जॉय करा. बाय.